वेलकम बॅक टू खमंग कॉर्नर। आज आपण करणार आहोत मस्त चिकन अंगारा। त्यासाठी आपण इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे, 4 चमचे दही घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर दालचिनीचे तुकडे घेतले, स्टारफूल घेतले, तीळ, जिरं, धणे आणि शहाजीर 1 चमचा घेतलेला आहे, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी घेतलेल्या आहे। इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचा आल्याचा तुकडा, 1 कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर वाटून घेतलेले आहे। हे मिश्रण तयार केलं आहे मी। आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि जो खडा मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे पहिल्यांदा आपल्याला। आता आपण हा सुका मसाला भाजून घेऊयात 1 मिनिटभर, जास्त नाही करपवायचा आहे। हे पहा, असा हलकाच भाजून घ्यायचा आहे। आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊयात आणि ही पूड टाकून आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत। हे पहा, ही पूड तयार झाली आहे। आता आपण चिकनला 2 चमचे टाकून घेऊयात हा मसाला, याने फार छान चव येते। आणि आता 4 चमचे दही टाकून घ्यायचं आहे। आता मीठ टाकून घेऊया अंदाजे, मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे। आता आपण हळद टाकून घेऊया अर्धा चमचा। आता हे छान मिक्स करून पूर्ण चिकनच्या पीसेसला चोळून घेऊयात। हे पहा, अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे आणि असं मॅरिनेशनसाठी अर्धा तास आपण झाकून ठेवून देणार आहोत। आता माझं झालेलं आहे सर्व। आता आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया अर्धा तासासाठी। आता कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 बेडगी मिरची पावडरचे चमचे टाकायचे, त्यानंतर घरचा जो आपला तयार मसाला केलेला असतो तो 2 चमचे, हळद 1 चमचा आणि जे वाटण वाटलेलं आहे आपण आलं, लसूण, खोबरं, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीरचं ते टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे 2 मिनटं। आणि आता आपण झाकून 2 मिनटं शिजू देणार आहोत। आता 2 मिनटांनंतर आपला मसाला छान शिजला गेला आहे। आता याच्यामध्ये चिकन मसाला टाकायचा 2 चमचे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे थोडी आणि तीही छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आणि कोथिंबीर। आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत। हे पहा, मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। या मसाल्यामध्ये 2 मिनटं चिकन परतून घ्यायचं आहे। आता असंच 2 मिनटं परतल्यानंतर आता आपण अंदाजे पाणी टाकून घ्यायचं आहे। आपल्याला जर ग्रेव्ही पातळ हवी असेल तर आपण जास्त पाणी टाकायचं आहे, जर एकदम अंगाशे पाणी हवं असेल तर कमी टाकायचं आहे। हे पहा, आता आपल्याला चिकनला शिजण्यासाठी पाणी लागेल, त्यामुळे मी इथे थोडं जास्त पाणी टाकून घेणार आहे, थोडं ग्रेव्ही पातळ करणार आहे। आता उकळतं आहे आपलं चिकन। आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे। आपण अगोदर मीठ टाकलं होतं मॅरिनेशनसाठी, म्हणून इथे कमी मीठ टाकायचं आहे। आता 7 ते 8 मिनटं आपण इथे चिकन शिजू द्यायचं आहे। आपण अगोदर चिकनला दही लावून मॅरिनेट केलं होतं, त्यामुळे चिकन लवकर शिजतं। 7 ते 8 मिनटांमध्ये शिजलेलं आहे चिकन। आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि चिकन अंगाराला अंगारा का म्हणतात तर याच्यासाठी आता आपण हे कोळशाचं त्याला धूर देऊन घेणार आहोत। 1 वाटी ठेवली आहे मध्ये। आता बाजूला मी कोळसा 1 गरम करून घेतलेला आहे। आता त्याच्यावरती 1 ते 2 चमचे तूप टाकून असं झाकून ठेवायचं आहे बंद करून आणि जो हा धूर होईल ते चिकनमध्ये मुरला जाईल आणि चिकनला स्मोकी असा वास येईल, एकदम छान वास येतो आणि ढाबा स्टाईल एकदम आपलं चिकन अंगारा तयार होईल। हे पहा, 1 मिनिटभर मी आता असं ठेवलं होतं। आता सर्व करते आहे मी, कोळसाची वाटी काढून घेतली आहे। असं आपलं चिकन अंगारा तयार आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल। हे पहा, जवळून दाखवते आहे। आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा। काही त्रुटी वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन। थँक्स फॉर वॉचिंग, कीप वॉचिंग। धन्यवाद। अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका।